मस्त नवाई ना शिवसकाळ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आजचा हा तिसरा दिवस आणि आम्ही चाललो आहे तो हरिद्वारवरून ऋषिकेशसाठी. ऋषिकेशमध्ये आम्ही रिव्हर राफ्टिंग देखील करणार आहोत. तर आता जाऊया आणि उद्या आम्ही जाणार आहोत तो केदारनाथ दर्शनासाठी. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. स्वतः गाडीत बसलो आहे आम्ही आणि आमचा प्रवास आज चालू झालेला आहे. वाडंगर रवी भाऊ हाय. जवळपास आम्ही ऋषिकेशमध्ये पोहोचलो आहे. ऋषिकेशच्या बाहेरच आहोत आणि ट्रॅफिक खूप आहे. तुम्हाला जर रिव्हर राफ्टिंग करायची असेल, आम्हाला रिव्हर राफ्टिंग करायची होती पण सर्वांचं शेड्यूल बिझी आहे, म्हणजे खूप फुल आहे, म्हणून कदाचित आता आमची रिव्हर राफ्टिंग होणार नाही. तुम्हाला जर रिव्हर राफ्टिंग करायची असेल तर येण्या अगोदरच बुकिंग करून ठेवा, कारण मग नंतर ते पॉसिबल होत नाही वाटतं कदाचित. आणि आता 2-3 दिवस लगातार सुट्ट्या असल्या कारणाने या ठिकाणी खूप गर्दी आहे, म्हणून आमची रिव्हर राफ्टिंग चुकेल कदाचित. म्हणून आम्ही ऋषिकेश फिरणार आहोत. चला तर मग. शॉपिंग चालू आहे इथं आमची. सस्ता वाला मार्केट भरा है इधर, जो सस्ते में चीज़ें ले रहे हैं हम लोग. सस्ता वाला मार्केट आहे इथं. हे पोंचो कितीला रे? 50चा पोंचो आहे. सोबत घेतला तर काय हरकत नाही. पास 3 ते 4 तासानंतर हरिद्वारमधून एवढी ट्रॉफिक होती, भन्नाट ट्रॉफिक. आणि आता आम्ही चाललो आहे रिव्हर राफ्टिंगसाठी. ऋषिकेशमध्ये थांबलो नाही, आता रिव्हर राफ्टिंग करायची आम्हाला. चला तर आता या रिव्हर राफ्टिंगचा आनंद घेऊया. 12 किलोमीटर. तुम्ही पण आमच्यासोबत चला. 12 किलोमीटरची ही राफ्टिंग आहे. बघूया कसं होते. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. कॅमेरामॅन अरे वो ये निकालो ना. बोलो उसको. ये अपना बैग है ना? अपना सारा मोबाइल मेरे साथ जो है ना इसमें डाल दो. इसका जो है इधर वाली बोर्ड में. फिर भैया कुछ बताएंगे, ध्यान से सुनना, ठीक है? कैमरामैन जल्दी फोकस करो. दो के पास 2 है ना. अरे एक पैडल ले लो भाई. अरे एक ही पैडल है, उसका है. ये मेरा ब्लू वाला उसका है. अरे ले. आप ही फैक्ट्री से लेके आए रे. नया नया फैक्ट्री. भाई मत कर. चलो फोन पे रख दो भैया. ये भी रख दो उसमें. अरे 1 2 3 इधर इकडे मी काढतो द्या. इथून वरून काढतो द्या. हेलो. चलो ये बड़ा बोल. चला चला. अरे चल. लहरों में चल जाए तो ऊपर. नहीं यार है. बस इधर है. ओके. ये बैग ये ठीक है. आपके आगे ना लेफ्ट वाले, जो लेफ्ट आप राइट वाले, इसके ना राइट वाले उसके अंदर फंसाओ. इसके ठीक है. लेफ्ट वाला पीछे और पैडल प्रॉपर पकड़ो. पहले पैडल पकड़ो. ये पीछे ऐसा. अरे ऐसे ऐसे ऐसा ऐसा. फॉरवर्ड वालों का तो फॉरवर्ड का क्या करना है? आगे से पीछे. फॉरवर्ड करो एक बार. आगे से पीछे. फॉरवर्ड. आगे फॉरवर्ड. एक साथ ना. एक साथ. ठीक है. फॉरवर्ड बोलूँगा. फॉरवर्ड. बैकवर्ड. थोड़ा स्टेप लगाओ. स्टेप लगाओ ना. यार कैप किस पे गया? मुझे कैप दे दो फिर. अरे मेरे है नहीं ना. कैप तो गया. चलो चलो. 1 मिनट. आपको आगे से पीछे. ठीक है. ओके. रुको रुको. एक साथ करना है. ठीक है. ऐसे नहीं.
सेकंड कमांड दूंगा स्टॉप। स्टॉप में क्या करना है, पैडल थाई पे और रोप पकड़ के होल्ड रखना। ऐसा है ना, ऐसा है ना। स्टॉप में पैडल पानी से बाहर होगा, पानी से बाहर हो। ठीक है भैया। थर्ड कमांड दूंगा ऑल बैक तो पीछे से आगे, पीछे से आगे। ऐसा आगे से पीछे, ऑल बैक से पीछे से आगे। बहुत बढ़िया। आगे बताओ। ठीक है यार, हेलमेट है आपके पास एक्स्ट्रा? पैडल में कैप है। आपका पैडल नहीं है? पैडल हो रहा ना मेरा, पकड़ाना इधर। फॉरवर्ड। पैडल लो, पैडल लो, पैडल लो ना। ए तेज तेज ग्राफ में आधा मिला कर ऑल बैक करो पहले साथ। ऑल बैक ऑल बैक, ऑल बैक, ऑल बैक, ऑल बैक, ऑल बैक। एक साथ, एक साथ, एक साथ, ऑल बैक। भैया पत्थर को पुश करो, ऊपर ऊपर को स्टॉप स्टॉप। ये पुश फॉरवर्ड। एक साथ, एक साथ, एक साथ, एक साथ। लो फॉरवर्ड, फॉरवर्ड फॉरवर्ड। ऑर्डर अपन बढ़िया वाला है। एक साथ, एक साथ। हेलो एक साथ ये फास्ट चलाओ ना, क्या करते हो? फॉरवर्ड। फॉरवर्ड फॉरवर्ड। सीधी करो यार। वाह ठंडा पानी रे। फॉरवर्ड फॉरवर्ड। फास्ट भैया फास्ट। स्टॉप स्टॉप स्टॉप। अबे रास्ते पकड़ो। हीरो हीरो। अब वाले रास्ते पकड़ो। चल दिया पीछे करो, पीछे। ठंडा पानी है। पानी करो, पानी करो। ये एकदम बोरा बोरा बोरा। यार हमारी बोट सीधी नहीं जा रही। ये आदमी गिरा पड़े। पड़क नहीं जाएगा। सीधी करो, सीधी करो। फॉरवर्ड फॉरवर्ड। ये आदमी नहीं है, औरत है। ए स्टॉप स्टॉप स्टॉप। स्टॉप स्टॉप स्टॉप। चालू ना। बोला सोले मजा आया। फॉरवर्ड फॉरवर्ड फॉरवर्ड। फॉरवर्ड। स्टॉप स्टॉप स्टॉप। आगे जाम नहीं है क्या? अंदर बहुत जाना है, चाहिए तेरे पर लगा। पैडलिंग नहीं हो रही। जहाँ जाना है ना, जहाँ वेव बन रही है वहाँ नहीं जा पा रहे हम। पैडलिंग चाहिए होता है इसके लिए, तब वेव्स आता है आदमी के ऊपर। अब आप अपने उसमें लगे रहो, हम जा ही नहीं पाएंगे वहाँ पे। छोड़ देना, कोई गलती नहीं होती। मस्त थंड पाणी आहे. सोडू का सोडू का नाही सोडू का. तर तुम्हाला देखील असा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तुम्हाला देखील या ऋषिकेशला यावं लागेल रिव्हर राफ्टिंग साठी. आणि थंड पाण्याचं आणि थंड एकदम पण अरे मी कसं येईन. काढू का त्याची नंतर बाईट घेईल. एडिट करून टाक.
नहीं दे पहले पता क्या करो भैया, रोड दबा के रखना बस। रोड दबाओ, रोड दबाओ। चल चलो चल जैकेट नीचे करो। जैकेट नीचे करो। हम भी चढ़ू क्या? हम भी चढ़ू। सो आमची राफ्टिंग इथं संपलेली आहे मित्रांनो. 12 किलोमीटर सांगून 1-2 किलोमीटरमध्येच आपल्याला गुंडाळून घेतात ही लोक. ना मोबाईल काढायला भेटत, ना कॅमेरा काढायला भेटत, कुठंच काय भेटत नाही. फोटो देखील काढू देत नाही. पाणी जास्त आहे. सो आता शिवनाथ पाटणकर गंगाजल घेत असताना गंगाजल घरी नेण्यासाठी घ्यायचं आहे आणि मंत्र देखील बोलणार तो. बोल रे. सो मी असे 2 कॅन घेतलेले आहेत छोटे छोटे. कसा वाटला रिव्हर राफ्टिंग? छान होता. रिव्हर राफ्टिंगचा एक्सपिरियन्स फारच छान होता. हा माझा 2nd टाईम आहे. याच्या आधी मी काश्मीरला सुद्धा रिव्हर राफ्टिंग केलेली आहे आणि आता रेस्ट करतोय, जेवायला बसतोय. हेल्मेट तुझं हेल्मेट साडू कसा आहेस? एकदम मस्त.
कुठल्या गोष्टी अल्कोहोल नाही सगळे एकदम सुस्त झालेले आहेत रिव्हर राफ्टिंग करून. एक पण फोटो काढला नाही याचं दुःख आहे त्यांना. मी नाही बसवला. तुम्ही मला काय बोलले माहितीये का? तुम्ही मागे का राहायचं बोलतो. राहिलो आम्ही मागे जास्त माग राहिलं ते प्रमाण असतं. कारल्याची भाजी एकदम मस्त झाली. हे काय घालतं? कारल्याचा चाकणा. सो आता आम्ही पोचलोय देवप्रयाग या ठिकाणी आणि हा संगम आहे. एका बाजूला तुम्ही बघतच असाल अलकनंदा आणि भागीरथी नदी आणि इथूनच स्टार्ट होते ती गंगा नदी. फायनली पोचलो आहे आम्ही ज्या ठिकाणी आमचा स्टे आहे. इतकी ट्रॉफिक की खरोखर भिवंडीची आठवण आली ट्रॉफिक पाहून. ऋषिकेश ते हा काहीतरी तिलवारा आहे इथपर्यंत येताना खूप ट्रॉफिक. म्हणजे आता यायला आम्हाला 9 वाजले. सकाळी 7:30 वाजता हरिद्वार सोडला आहे आम्ही. मध्ये आम्ही रिव्हर राफ्टिंग केली तिथे पण आमचा वेळ गेला. सो सगळं काही ठीक आहे आणि आजचा प्रवास हा इथेच संपतो आहे. इथून आता आपल्याला रात्री जवळपास 1 वाजेपर्यंत निघायचं आहे ते सोनप्रयागसाठी. तर चला आता पुढचे व्हिडिओ आपण सोनप्रयाग ते केदारनाथ पाहूया. जय शिवराय.